फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत इडली. इडलीला आपल्याला घ्यायचे 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि थोडं चिमूटभर मेथी. मेथ्या ज्या असतात त्या घ्यायच्या. हे रात्रभर भिजत घालायचं 12 तास. तसं याच्यात पाणी घालून हे भिजत ठेवायचं. हे आपण भिजत घातलेलं आहे. आता याच्यानंतर आपण बघू. सकाळी याला भिजत घातलं, सकाळी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुतल्यावरती त्याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं. बघू आपण नंतर. हे बघा, हे मस्तपैकी भिजलेले आहेत. आता याला आपण स्वच्छ अशी धुवून घेऊ 2-3 पाण्याने. याला जाडसर असं वाटून घेऊ. थोडं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं. जाडसर असं किती छान येतात. एका दुसऱ्या याच्यात काढून घेऊ. हे आपण मस्तपैकी वाटून घेतलेलं आहे. आता त्यात थोडंसं दही घालून हे दही कट्ट नसल्यामुळे मी थोडं जास्त घालते आणि थोडंसं चिमूटभर सोडा घालू. त्याला एकजीव करून घ्यायचं. शक्यतो हाताने करायचं. हाताने केल्याने ते छान एकजीव होतं. आता हे रात्रभर झाकून ठेवायचं. हे मस्तपैकी आता वरती आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं मीठ, चवीनुसार मीठ घालू. मीठ घातलं, थोडं हलवून घ्यायचं. कन्सिस्टन्सी हे बघायचं त्याचं पातळ व्यवस्थित, एकदम पातळ पण नको. मी आता एक पात्र ठेवलं आहे, त्याच्यात पाणी गरम करायला ठेवून दिलं आहे. पात्रामध्ये एक भांड्याला तेल लावून घ्यायचं मस्तपैकी. टाकू लिपी चॉकलेट लिपी. आणि तो छानपैकी तपलेला आहे, त्यात हे ठेवून घ्यायचं आणि झाकण वरतून लावून घ्यायचं. आता हे 15-20 मिनटं होऊ द्यायचं. 15-20 मिनटांनी बघूया. बघा, छानपैकी रेडी आहे आता इडली. हे चटणीसोबत शेंगदाण्यांची चटणी, नाहीतर मग खोबरं चटणी, सांबर याच्यासोबत आपण सर्व करू शकतो.